मेजवानी स्वाद या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे। जर तुम्ही मेजवानी स्वाद या आपला यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवनवीन येणारे व्हिडिओज सर्वप्रथम तुम्हाला पाहायला मिळेल। श्रावण महिना चालू झाला, त्या श्रावण महिन्यात गोडधोडाचे पदार्थ केले जातात। त्या आज मी तुम्हाला पुरणपोळी दाखवणार आहे। त्या पुरणपोळीला लागणारे साहित्य: अर्धा किलो चणा डाळ रात्री मी भिजत घातली होती, अर्धा किलो मैदा, अर्धा किलो गूळ, एक चमचा हळद, चवीपुरते मीठ आणि वेलची पूड, पाणी। ते आता मी डाळ भिजत उकळायला घालते। डाळ शिजत ठेवूया, पाणी ओतते, चवीपुरतं मीठ टाकते, जरासं कलर येण्यासाठी हळद टाकले, जरासं 3 शिट्या झाल्या की आपण बंद करूया। मैद्याचं पीठ मळून घेऊया, जरासं मीठ टाकलं, कुकर शिटी होईपर्यंत। मैद्याचं पीठ, गव्हाचं पीठ मी नाही घातलं आहे ते, कारण मैद्याच्या पिठाचे 2-3 दिवस पुरणपोळ्या छान राहतात। आणि हे पुरणपोळ्या करते सगळं प्रमाणातच घ्यायचं, म्हणजे काय कमी जास्त काय होत नाही। तोपर्यंत आपण मळून घेऊया, आणि पीठ पण चांगलं मळायला पाहिजे, चपात्यासारखं घट्ट मळायचं नाही, मग ते पुरणपोळी पण चांगली होते। तर आता आपलं पीठ मळून झालं, थोडा वेळ झाकून ठेवूया, कारण गूळ वगैरे घातल्याच्यानंतर तोपर्यंत पुरण तयार करूया। शिटी झाली, डाळ शिजली बघूया, हे बघा चांगली मेण्यासारखी शिजली। त्याच्यातलं पाणी काढून घेते, आणि मग नंतर आपण गूळ घालूया। चला आता हे आपण ना पाणी गाळून घेतलं आहे, ते बाजूला ठेवू, गॅस चालू करूया आणि गूळ त्यात घालूया। एकजीव करून घेऊया। डाळ मस्त शिजली बघ। थोडा वेळ लागणार गूळ वितळायला। आता पातळ झालं आहे, ते सुकायला पण अजून वेळ लागणार, अर्धा पाऊण तास त्याच्यात लागणार, पण बारीक गॅसवरच ते हे करायला पाहिजे, नाही तर खालून ते लागेल, असं आहे, मग वेळ लागणार। डाळ आणि गूळ घालून तयार झालं आहे। आता त्याच्यात जराशी वेलची पूड घालते आणि ढवळून घेते, आणि आता पुरणमध्ये घालूया, पुरण तयार करूया। आता चल चाळणीत घालते आणि बारीक करून ह्या साह्याने, ह्याच्या साह्याने बारीक करून घे, पटापट गरम आहे त्या कारण लगेच होणार। आणि चण्याची डाळ आणि गूळ एकदम छान हे झालं, एकजीव झालं, त्या कारण लगेच होईल। चल आता हे सगळं तयार झालं पुरण, आता पोळ्या लाटायला घेऊया। हे बघ, हे बघ चांगलं झालं व्यवस्थित। पिठाचा गोळा घेऊया आणि तूप लावून जरासं तर हे पूर्ण असं भरायचं, हे बघा हे असं भरायचं आणि असं बंद करायचं, हे बघ असं बंद करून त्याचं असं हे करून दाबायचं इथे, आणि ती पोळी लाटायची आता त्याची, हे असं
लावायचं. पीठ जरासं लावायचं, मैद्याचंच लावायचं पीठ आणि पोळी लाटूया. आमच्याकडे जागा पडते ओट्यावर कमी, साईडने असे पूर्ण लाटून घ्यायचं. पोळपाटाला कापड का लावलं असेल तर पोळ्या फुटू नये ह्यासाठी मी कपडा लावला, कारण मला असे जमत नाही लाटायला. चला आता ही पुरणपोळी तव्यावर टाकते. हे साईडने असं ना तेल सोडायचं, तूप सोडायचं. हे बघ, हे बघ, असे चपाती पुरणपोळी फुगायला पाहिजे. तर अशा तऱ्हेने पारंपरिक असा गोड पदार्थ पुरणपोळी आपली तयार आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करून बघा आणि आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. मी तर आता ह्याचा आस्वाद घेणार आहे तुपासोबत. तर ही अशी आपली रेसिपी तयार झालेली आहे पुरणपोळीची. आणि आपल्या मेजवानी स्वाद आहे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत दिलेला बेल आयकॉनलासुद्धा प्रेस करा, जेणेकरून जे आमच्याकडून नवीन व्हिडिओ येतील ते सर्वप्रथम तुम्हाला पाहायला मिळतील. थँक्यू.